खूप चांगले झाले हे. ह्याचीचं मला नाव नाही माहित पण खूप चांगली झाली. चनाचाट. चनाचाट खूप चांगले झाले. हो. चला आज आपण मस्तपैकी एक गेम घ्यायचा आहे. ओके. तर गेमचं नाव तर आपण ठरवूया, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते की हा गेम कसा आहे, कन्फ्यूज करणारा आहे. हां, आणि कॉन्सन्ट्रेट वाढवणार आहे. ओके. तर आता कसा गेम आहे मी तुम्हाला समजून सांगते. तर बघा इथे काही वस्तू दिलेल्या आहेत. वस्तू व्यवस्थित बघून घ्या. आणि मी अरे नोटबुक आहे, बस पेन आहे, दोरी आहे, लीड आहे आणि हे काय स्केल आहे आणि आरसा आहे. तर प्रत्येक वस्तूचं मी ज्या वेळेला नाव सांगणार आहे. ओके. पण त्याआधी मी तुमचं काय करणार आहे, कन्फ्युजन करणार आहे, तुम्हाला गोंधळून टाकणार आहे. ओके. ओके. हां, तर गोंधळल्यानंतर पण या वस्तूंचं नाव घेताच ती वस्तू तुम्हाला काय करायची, टच करायची. ओके. गेम लक्षात. छाती, डोळे, नाक, हेअर, गाल, दात, फिंगर, हात, पाय, केस, बुक. गोलू गोलू. मी हे नोटबुक आहे का बुक आहे? ये नोटबुक हे बुक. हां जरा मी एलिमिनेटेड आहे. बस चल अजून एकदा राऊंड घेऊ. यस. काय झालं मी काय स्पीड. हां. पोट, काय? पोट, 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 हात, पाय, डोकं, गाल, आरसा, गोलू. अरे गोलू गोलू. हा चला अजून एकदा. दात, हात, केस, आईज, इयर, अमृत. आउट. हां, गाल, छाती, हात, बोट, पाय. अरे ओठ ओठ पा गोलू, तू आउट झाला बेटा. ओठ का? बोट बोलले मी, तू ओठ. हां बोट बोलले. हां चला तिघांचा अजून एकदा. हेड, हेड, आईज, नोज, टीथ, फिंगर, हँड, लेग्स, हेअर, इयर, नोज, नॅपकिन. आधी मी हो ठीक आहे चला. हो चला चला. बरं तुम्हाला गेम आवडला का आजचा? हां, जर गेम आवडला असेल तर आपण हा गेम परत घेऊयात. ओके चला मग आजचा आपण व्हिडिओ इथेच थांबूयात. तर माझ्या चॅनलविषयी तुम्हाला काय वाटते सांगा बरं. चॅनल इज बेस्ट. तर सबस्क्राईब करा, लाईक करा म्हणा. 3 जण पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जे काही करायचं ते करा. डिसलाईक सोडून.